नमस्कार मित्रांनो बिटलमध्ये पाटी बोकड हा मेल आहे बघा. 4 महिन्याचा मेल आहे. ही पाट आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसांना व्हिडिओ टाकला आहे. अशा पाटी जर कोणाला पाहिजे असतील फुल ब्लॅकमध्ये तरी सांगा मित्रांनो. प्युअर बिटल. शेपटी बघा, शिंग बघा, कान पूर्ण ब्लॅकमध्ये आहेत. कोणाला पाहिजे असेल तरी सांगा मित्रांनो. हे बघा पाट. अशा पाटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. हा मेल आहे, ही फिमेल आहे बघा. अशा वस्तू पाहिजे असतील तरी फोन करा, आपण देऊ. काय अडचण नाही मित्रांनो. बिटल प्युअर बिटल आहे. बिटलवरती आपण काम करतोय. ह्या पाटी संदीप मधने यांच्याकडे आहेत. माझे मित्र आहेत. आणि मित्रांनो, यूट्यूबवर काय टाकायचं काय नाही, कशाची माहिती वगैरे पाहिजे असेल तर मेसेज करा मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा की सर ह्याचा व्हिडिओ बनवा, त्याचा व्हिडिओ बनवा, आपण टाकूया मित्रांनो. आणि चॅनलला शेअर करा मित्रांनो. सबस्क्रायबर वाढले पाहिजेत. चॅनलला जेवढं शेअर करता येईल तेवढं शेअर करा. बिटलवर आपण प्युरिटीवर काम करतोय. असा माल पाहिजे असेल तर मिळेल. कॉन्टॅक्ट नंबर माझा आहे स्क्रीनवर, तर मला फोन करा मित्रांनो.